दरबारी माझं आगमन होतात, माझ्या स्वागतासाठी साऱ्या प्रजाजन सज्ज. त्याच साऱ्या प्रजाजनाला धन्य हो देऊ या न्यायाच्या आस्थानी विराजमान होतोय. हे सारं सर्वस्व मला कसं प्राप्त झालं असेल, या सारं सर्वस्वाला कारण कोण असेल तर माझी जरा माता. माझा जन्म झाला तो कसा, माझा जन्म घेत्या बापानं नारदाच्या सांगावर विश्वास ठेवून एक निष्ठेने अंबा ऋषीची भक्ती केली. त्याच अंबा ऋषीला आपलासा करून घेण्यासाठी तन मन धन अर्पण केलं. परम पश्चंती मध्यमा वैखरी आणि अनिरवाचा या पंचवाचांचं संगोपन करून महंतानं आपलेसे करून घेतले आणि त्यांच्या आशीर्वादाच्या योगे करून माझा जन्म होण्यासाठी माणसाने दिलेला ते आम्रफळ आणि तेच आम्रफळ घेऊन पितृदेवता राज दरबारापर्यंत आली. दोन्ही राजांना विभागून ते आम्रफळ दिलं आणि म्हणूनच माझाही जन्म झाला तो तसाच. दोन्ही मातांच्या उदरात हा जो गर्भ वाढत होता तो विभक्तच वाढत होता. कालांतरानं जन्म होताच हे अरिष्ट आहे असं समजून, हे दुसरे आहे असं समजून पितृदेवतेनं मला राष्ट्रवेशीवर नेऊन टाकलं. 56 कोटी यादवांचं रक्षण कुठं करतोय, त्या कृष्णाला केव्हा एकदा संपवलं. हे सारं सर्वस्व करत असते वेळी मी माझ्या मनानं ठरविलं एक ना एक दिवस कृष्णाला मी संपवेल. पण कृष्णानं केलं ते काय केलं, माझ्या सानिध्यात असणारे रती महारथी माझे असणारे सेनापती त्याला जगसौख्यापासून नष्ट केलाय. आता फक्त पूर्ण विश्वास आहे तो एकावर, ज्यानं मित्रत्वाचा हात मला दिला. येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाशी सुसंग होईल असं वचन दिलंय. त्या कालिया यवनाला मी संदेश पाठविलाय. जोपर्यंत त्याचं आगमन माझ्या दरबारी होत नाही तोपर्यंत मला मैत्रीचं नातं जोडलंस आणि त्याच तुझ्या परम मित्राला या काल यवनाला संदेश पाठविलास. तास मुळीचा काल यवनचा परम मित्र तुझ्या योग्यतेला तत्वाला सादर प्रणाम करतोय. मित्रा सादर प्रणाम. इच्छित मनोकामना पूर्ण होईल असा आशीर्वाद. सुस्वागतम या राजशास्त्राच्या भक्ताला इतिहासन विराजमान म्हणतोय. मित्रा योग्यता जाणवीस आणि त्या योग्यता तत्वानुसारच आज तुझ्या मांडीला मांडणी अतिथी आसनावर. ठीक आहे, या सर्वस्वाला कारण कोण असेल तर समजू लागल्या दिनापासून ज्यांचे आम्ही सुसंस्कार आमच्यावर घडविले. माणूस जन्मास आला त्याच्या जीवनात त्यांनी काहीतरी करावं आणि त्याचा आटोकाट प्रयत्न मी माझ्या जीवनात केले. चांगले सुसंस्कार मी माझ्या जीवनात केले आणि म्हणूनच आज तुझी योग्यता जाणून तुझं स्वागत करण्यासाठी मी सिद्ध झालो. पण आज तुझा संदेश पाठविला आहे मी. मित्र मनाच्या ठिकाणी संशय येऊ लागला. अकस्मात काय की प्रत्यक्ष काल यवनाला आपण संदेश पाठविला अर्थात निश्चित काही कार्य असेल. सांग मित्र, अरे मुखावती समृद्धा पाहिजे मुखावती निघाली अक्षरात सत्य करतील याचा पूर्ण विश्वास मला. पण आज जो तुला मी संदेश पाठविला की या विश्वात सर्वात श्रेष्ठ नातं कोणतं आहे
ना? होय. मग त्या मित्रत्वाच्या नात्यासाठी आज जर माझा अपमान करण्यासाठी एखादी व्यक्ती सिद्ध झाली असेल तर तू काय करशील? संशयात ठेवलास. अरे जरा मला देशाचा राज्य प्रस्तावित सम्राट सहित मानवण्याचा हाताखाली घेतलाय तो असा कर्तृत्ववान परम मित्र आत्मराच्या ठिकाणी संशय आणि तो सुद्धा आपल्या अपमानाबद्दल. होय. मित्रा, अपमान मान खंडना तेजोभंग ज्यानं आपल्या डोळ्याच्या नजरेसमोर किंवा ठेवलं नाही असा संदास निर्माण व्यक्ती आहे ती फक्त एकच. मी आतापर्यंत ज्याच्यावर स्वारी केली माझ्या भीतीनं ज्यानं एका खांबावर द्वारका निर्माण केली तो कृष्ण. त्या कृष्णाला जगा चौकापासून नष्ट करायचं. कृष्ण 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 श्री श्रेणी भोजी हावेरी कृष्ण. या कृष्णाच्या नाशासाठी जनाटकाट प्रयत्न केला. तो माझा परम मित्र जरासंध आणि या जरासंधाच्या मनात एकच वैराचा शेवट असतो कृष्णाचा. या कार्यवर्ण करावा. होय. आणि याच्यासाठी तुला मी संदेश पाठविला. ऐ, कृष्णाच्या जीवनाचा शेवट कसा करावा? जो निमूटपणा बंधन कमीपर्यंत आला असेल तर जिथं असेल त्याच्या जीवनाचा शेवट. मित्रा, आतापर्यंत जे तेडे डाव टाकतोयस आणि ते डाव यशस्वी न होता अपयशाचं जीवन तुला जगावं लागतंय आणि केवळ एका